सरायले सारखं घेऊन चालायला पाहिजे. अत्याचार होणं हे बरोबर नाही आहे. नवऱ्यावाल्या बायाला चांगलं आहे, बघा नवऱ्यावाल्या बायाच्या अंगावर माणसं धाव खाते. अच्छा, तो मोदी आपला प्रधानमंत्री आहे, ते चांगला आहे चांगलं आहे. आणि काम चांगला करून राहिला ते. आपली बाजू काय? काँग्रेसला का? आम्हाला शेती वगैरे त्यांनी दिलेली आहे. कापसाला भाव नाही दिला मोदींनी. शिंदे गटाला का बरं, का असं? शिंदे गटाला साथ देण्याचं कारण 6,500 जर कापसाला भाव भेटला ना तर शेती करणं नाही परवडत किसको आम्हाला. साथ देने वाले? दोनों चोर है, हाँ? दोनों चोर है. दोनों चोर है, दोनों चोर है. बदलवतात काही खुश नाही सरकारकडून, कारण की काही आम्ही कोणाला पण नोट दिलं तर सरकार मुख्यमंत्री तेच बनवतात, म्हणून काही पर्याय नाही आमच्या. द्यावं लागतं, सोय नाही, गरीब मजुरी. माध्यमातून राजकारणाने एवढंच सांगतो का महाराष्ट्राचा बिहार होऊन देऊ नका.